12वीचा निकाल कधी लागणार याच्या प्रतीक्षेत सगळे विद्यार्थी आहेत. तर डिजी लॉकरवर कमिंग सून असा आशय आलाय आणि बोर्डाकडून पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे. अधिकृत वेबसाईटवर निकालाची लिंक मिळणार आहे. त्यामुळे 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. परीक्षा झाल्या आणि आता निकाल कधी अशा प्रतीक्षेत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 12वीचा निकाल लवकरच लागेल. डिजी लॉकरवर आता कमिंग सून असा आशय आलाय आणि बोर्डाकडून पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे. तर अधिकृत वेबसाईटवर निकालाची लिंक मिळणार आहे. सध्या सुट्ट्यांचे दिवस आहेत, मात्र अर्थातच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना निकालाचे वेध लागलेत, पुढच्या ॲडमिशनचे वेध लागलेले आहेत आणि त्यामुळे करिअरमधला अत्यंत महत्त्वाचा शैक्षणिक प्रवासातला अत्यंत महत्त्वाचा असलेला हा अवघड टप्पा म्हणजे 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा. आणि आता बोर्डाच्या परीक्षांचे निकाल लवकरच येऊ लागतील. 12वीच्या बोर्डाच्या परीक्षांची तारीख लवकरच जाहीर होईल.